तर कोकणामध्ये सुद्धा पावसाची मुसळधार कायम आहे. रत्नागिरीमध्ये सुद्धा पावसाची संततधार बघायला मिळते आहे. त्यामुळे जगबुडी नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये चांगलीच वाढ होती आहे. ओएसिस फर्टिलिटीच्या तज्ञांनी IVF उपचार पद्धतीद्वारे 1 लाखांहून अधिक जोडप्यांना मातृत्व प्राप्तीचा आनंद दिला आहे. मोफत अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी आजच संपर्क साधा. जगबुडी नदीची पातळी 6 मीटर पर्यंत आलेली आहे. पावसाचं प्रमाण वाढलं तर जगबुडी धोक्याची पातळी ओलांडू शकते अशी ही शक्यता आहे. रत्नागिरी जिल्ह्याला हवामान खात्यानं मुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे. तर सध्या सगळीकडेच तुफान पाऊस बरसतोय आणि त्यापैकी कोकणामधली चित्र आपण बघतोय. रत्नागिरीमधल्या जगबुडीची जी पाण्याची पातळी आहे ती सुद्धा वाढत चालली आहे. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.